शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण फ्रेंच टोस्ट कसा बनवायचा ते पाहणार आहोत। अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे, साधी सोपी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होते आणि घाई गडबडीच्या वेळी नाश्त्यासाठी बेस्ट असा हा पर्याय आहे। तर तो कसा बनवायचा हे पाहणारच आहोत, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात। फ्रेंच टोस्ट बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये हे अंडे जे आहे ते फोडणार आहे। आपल्याकडे 3 अंडी आहेत आणि ही तिन्ही अंडी आपण ह्या बाउलमध्ये फोडून घेणार आहोत। आता ही तिन्ही अंडी आपण फोडून घेतल्यानंतर इथे मी ही थोडीशी अशी फेटून घेणार आहे, जास्त नाही, थोडीशी फेटून घ्यायची आहेत। तुम्ही इथे विस्कच्या साहाय्याने किंवा असा काटा चमचा असेल त्याच्याने फेटून घेतली तरी चालतील। हे बघा, हे झालेलं आहे, बस झालं, आपण इतकंच फेटून घेणार आहोत। आता ह्यातच मी साखर घालते, ही 2 चमचे इतकी साखर आहे। आता ही मी साधी साखर घालते, ह्याच्याऐवजी तुम्ही पिठी साखर घातली तरीही चालेल। त्याचबरोबर ह्याच्यातच मी अर्धा कप इतकं दूध घालते आणि एक 4 ते 5 थेंब व्हॅनिला इसेन्स, इथे हे मी व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे, त्याचे 4 ते 5 थेंब घालायचे आहेत। आता हे पुन्हा आपण जरासं फेटून घेऊया। आपली साखर जी आहे ती पूर्णपणे विरघळली गेली पाहिजे। म्हणजे हे व्यवस्थित फेटून झालेलं आहे आणि ह्याच्यातली साखर सुद्धा पूर्णपणे विरघळली गेलेली आहे। आता आपण इथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, साधारणपणे 4 ब्रेडच्या स्लाइस आहेत, त्या आपण ह्याच्यामध्ये बुडवून घेणार आहोत। पण त्याआधी मी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि आता आपण हा ब्रेड जो आहे तो ह्याच्यामध्ये पूर्ण असा बुडवून घ्यायचा आहे। हे अंड ज्यावेळी आपण फेटणार आहोत त्यावेळी ते भांडं घेतानाच मुळात मोठं घ्यायचं, म्हणजे ब्रेड जो आहे तो पूर्णपणे त्याच्यात बुडला जाईल अशा पद्धतीने। आता आपण हे तव्यावर टाकूयात। आपला तवा जो आहे तो व्यवस्थित तापला की ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालणार आहोत। इथे तवा मी नॉनस्टिकचा तवा वापरला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही फ्राय पॅन वगैरे वापरलात तरीही चालेल। अगदी थोडंसं 2-3 थेंब इतकं तेल घातलेलं आहे, जास्त नाही। आणि त्याचसोबत आपण थोडंसं बटरसुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहोत। हे पूर्ण असं पसरवून घेऊयात आपण। तवा छान असा तापलेला आहे आणि त्यानंतर आपण जो ब्रेड डिप करून घेतला होता अंड्याच्या बॅटरमध्ये तो आपण ह्याच्यावर टाकणार आहोत आणि 2 ते 3 मिनटं आपण एका बाजूने मध्यम आचेवर हा ब्रेड भाजून घ्यायचा आहे आणि 2-3 मिनटानंतर आपण फिरवणार आहोत। 2 ते 3 मिनटं झाले असतील, एका बाजूने आपला ब्रेड हा भाजला गेलेला आहे। आता आपण तो टर्न करूयात, फिरवून घेऊयात। हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे। असाच आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा आहे। आपल्या दुसऱ्या बाजूने सुद्धा जो हा ब्रेड आहे तो भाजला गेलेला आहे, हे बघा, छान असा भाजला गेलेला आहे। आता आपला हा फ्रेंच टोस्ट जो आहे तो बनवून तयार आहे, काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊयात। तर इथे आपला मस्त असा फ्रेंच टोस्ट जे आहे ते बनवून तयार आहे। अतिशय झटपट होतं, कमीत कमी साहित्यात आणि पटकन होणारा हा पदार्थ आहे। म्हणजे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी किंवा मग संध्याकाळी मुलं शाळेतून आली की त्यांना पटकन बनवून देता येण्यासारखा हा नाश्त्याचा प्रकार आहे आणि विशेष म्हणजे मुलांनाही भरपूर आवडतं आणि मुलं आवडीने खातात। त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने फ्रेंच टोस्ट नक्की बनवून पहा आणि मुलांना खाऊ घाला। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।